आहेत ती गौरीची फुलं आहेत। याला कळलावी किंवा अग्निशिखा असंही म्हणतात। आमच्याकडे गौरी पूजनात या फुलाचा खास मान, म्हणून ही गौरीची फुलं। यांचा रंग सुरुवातीला पिवळा असतो, नंतर तो केशरी होतो आणि शेवटी लाल होतो। अग्निशिखेची फुलं दिसायला जितकी सुरेख तितकीच तिची मुळं विषारी। पूर्वीच्या काळी काही लोकांनी ही मुळं खाऊन आत्महत्या केल्याची उदाहरणं देखील आहेत। ही फुलं दिसायला अगदी अग्नीच्या ज्वालांसारखी दिसतात, म्हणून हिला अग्निशिखा किंवा फ्लेम लिली असंही म्हणतात।